Hello guys, this is Ganesh Kumba. I came back with a new video, friends. So guys, ताज अगोडा फोर्टला आम्ही पोहोचलो आहे. तो तुम्ही पाहू शकता. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी चाललो आहोत. आता बघू तिकडे कसं काय आहे ते तुम्हाला पण दाखवणार सिनेमॅटिक शॉट मध्ये. ओके. वाव, लोकेशनचा एक नंबर आहे या ठिकाणी. सो गाइज, तो त्या ठिकाणी दिसतोय तो आहे ताज अगोडा फोर्ट. लांबून बघायला जरा वेगळी मजा असते. मस्त लांबून एक नंबर वाटणार आहे. सो गाइज, किल्ल्याची जी काय हिस्ट्री आहे ती संपूर्ण मी तिथे वाचत बसलो नाही. ऑलरेडी आम्हाला उशीर झालेला आहे आणि सगळी हिस्ट्री जी आहे ती मी तुम्हाला फोटोमध्ये दिली आहे तिथे. किल्ला या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहोत. तुम्ही पाहू शकता. हिस्ट्री मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिहून टाकतो, म्हणजे तुम्ही वाचू शकता. आता प्रत्येक सांगायला एवढा वेळ नाही. ताज अगोडाचं दर्शन झालेलं आहे. हे दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत आणि कुठे जाणार ते आम्हाला पण माहीत नाही. आता बघू. आमचा जो टॅक्सी घेऊन जो आला आहे तो आमचा एक खास मित्र आहे, गोवामधला लोकल आहे. त्याला बऱ्यापैकी माहिती आहे कुठे न्यायचं आणि कुठे नाही ते. सो त्यालाच विचारूया आपण आता नेक्स्ट स्पॉट कुठचा आहे आमचा. ओके. सो गाइज, अगोडा फोर्ट त्यानंतर ताज फोर्ट बघून झालेला आहे. त्यानंतर आता पुढे जायचं आहे. आता कांदोलीम बीचला आपण सगळेजण जाणार आहोत. सो बघूया कांदोलीम बीच कसं आहे. ते असे काय बसले बसमध्ये बसतात तसे. सो गाइज, आम्ही कांदोलीमच्या ठिकाणी कांदोलीम बीच pace no?
कंदुरी बीच फिरून झालेला आहे आणि आम्ही तिथे गॉगल खरेदी केले आहेत. मी हे ब्ल्यू वाला केले आहे काहीतरी डिफरंट म्हणून. त्यानंतर मयंकने केले हे पाहू शकता तुम्ही. त्यात आयुषने केलं त्यांनी गलात घातलं. आयुष पण दिसत नाही तुम्ही घालणार आहे गॉगल. सांगता आयुषला पिवळं निळं असलं आवडतं हिरवं. आता चाललो आपण एका वेगळ्या ठिकाणी. कुठे जातोय आम्हाला पण माहित नाही. कुठे जायचं माहित नाही अजून. अंजुना खूप वेळा झालं ना जाऊन. हो तेच ना. है खुदा तू न जाने आसपास है खुदा. सो गाईज बोला आता कुठे जायचं फिरायला. म्हापसा मार्केट. म्हापसा मार्केट. सो गाईज आम्ही आता चाललो आहे म्हापसा मार्केट मध्ये. तिकडे जाऊन आम्ही ट्रे वगैरे त्याच्यानंतर आणि काही ज्यांची शॉपिंग करायची असेल ते सगळं घेणार आहे त्या ठिकाणी. तुम्हाला दाखवणार मी ब्लॉग मध्ये. काही टेन्शन घेऊ नका. आता आम्ही पोहोचलोय कांदिवलीमध्येच आहे अजून कारण आमच्या ड्रायव्हर जरा गाडी स्लो झाला. हे कुठचं चर्च. कंदलिम चर्च. सॉरी सालेगाव चर्च. सो गाईज आम्ही आता पोहोचलो आहोत सालेगाव चर्च कडे. काय झाड कुठे झाला. मैं सिद्धर पहुंचे ये ऐलान करता हूँ कि कल सुबह ठीक 5:50 पे हम सुबह के ट्रेन से घर जाने वाले हैं. ओह माय गॉड. उसमें मेरा क्या नुकसान है आपको पता है. मेरी ट्रेन मानगा में नहीं रुक रही है. मैं मेरे दोस्तों के साथ भीड़ में उतरने वाला हूँ. चलो ओके ठीक है. थैंक यू. धन्यवाद इतना स्पीच देने के लिए. नंतर आयुष महातले हे आम्हाला काही 2 शब्द सांगणार आहे ते आम्ही शांत चित्ताने ऐकून घेऊ. काय रे. ठीक आहे. काय बोल काहीतरी बोल. अरे काय अरे बोलत चर्च वगैरे बघून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो म्हापसा येथे. म्हणजे जाताना आम्हाला चर्च सापडलं म्हणून या चर्चमध्ये गेलो. आता आम्ही चाललोय. ओके सो नाव गोइंग टू म्हापसा. म्हापसा में आम्ही आता म्हापसा मार्केट मध्ये आहोत आणि आम्हाला कधी काय खरेदी करायचं ते आम्हाला माहित नाही. मागापासून फिरत आहे आहोत. सो आता बघूया काय. एक ड्रायफ्रूट घेतलाय. ड्रायफ्रूट महाग पडलाय. 350 रुपयाला पडलाय. 250 रुपयापर्यंत आपण करून घेतलाय. तो बघू आता किती रुपयाला परत आता काय काय भेटते ते. कपडे घ्यायचे, टी शर्ट घ्यायचे, पॅन्टी घ्यायचे. मार्केट एकदम फुल जाम आहे तुम्ही पाहू शकता. बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे. आता नक्की समजत नाही नक्की काय घ्यायचं ते. नारळ पाणी वगैरे खाऊन झालेलं आहे. सॉफ्ट ड्रिंक वगैरे सगळं खाऊन झालं आहे. लस्सी पिऊन झाली आहे. कपडे वगैरे घेऊन झालेले आहे. जीन्स वगैरे घ्यायची होती घेतली आहे. आकाशने मला पण काय काय घ्यायचं आहे पण एकदम पसंत येत नाही. सो आता आम्ही चालू आहे पुढे. बघूया काय काय आहे ते नवीन नवीन आणि तिकडे आपण खरेदी करणार. सो असाच व्लॉग बघत राहा आणि चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देत राहा. सो गाईज म्हापसा शॉपिंग झालेली आहे बऱ्यापैकी. अजून काही घ्यायचं आहे का. आता फक्त जेवणाचं राहिले आहे ते. आता जेवण आम्ही घेणार थोड्या वेळाने. दिनेशला त्यात झोप आली आहे. त्याने काल खूप एन्जॉय केलं नाही आणि त्यांची रूम मध्ये पार्टी पण होती. फॉरएव्हर पार्टी जेवायला हो पण कुठे राम बजरंग कोणतं बिर्याणी खाऊया कुठेतरी. दम बिर्याणी मिळणार कुठे चांगली. जाऊया नाही त्याच्याकडे जाऊया हैदराबादी बिर्याणी खायला. आपण आधी बिर्याणीवाला ऐका बघूया तिथे बिर्याणी कुठं तो तिकडे आहे अंजुना. आपण आता मागच्या जाऊ. आपण या साईडने आलोय दुसऱ्या. जाताना तिथून जाऊया. नाही भेटणार. कसं भेटणार. कुठे झालं रे. दुनिया जलती है और चुपके इस दिल में तन्हाई बनती है.
पहलाई थांबलेली आहे. कोणाला जर 1 नंबर 2 नंबरला जायचं असेल तर जाऊन येऊ शकता. असण्यासारखी गोष्ट नाही. बरोबर बोलतोय. दिना झोपला काय रे? सो गाय तुम्ही पाहू शकता दिनाची ही अवस्था. सो गायच लंच करून जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे कुठच्या वाघातरला आम्ही चाललो आहे. बघू आता कसं काही बीज आहे ते आणि त्या ठिकाणी जाऊन फुल एन्जॉय करू. एकदम पोट वगैरे जाम झालेलं आहे. बघायला पण दिसत नाही. सो गायज फायनली आम्ही वाघातोर बीचला पोहोचलो आहोत आणि आता आम्ही या ठिकाणी फिरणार थोडा वेळ. आणि थोडा वेळ म्हणजे 1 तास घेतला आहे. टॅक्सीवाल्याला सांगितलं की 1 तास आम्ही इथे फिरणार आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार घरी. हा आमचा शेवटचा स्पॉट आहे. कंटाळा आलेलं नाही कारण आता जेवण वगैरे पोटात गेलेलं. आता ओव्हर एक्साइट दिसत आहे. लाईक वगैरे केला व्हिडिओला. त्या ठिकाणी बघा एकदम काहीतरी जबरदस्त गर्दी आहे त्या ठिकाणी. सो आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. विदाऊट व्हिडिओ चालू राहणार. मी तुम्हाला दाखवणार सगळं दाखवणार. ज्या ठिकाणी मी जाणार त्या ठिकाणी सगळं दाखवणार. वाव 1 नंबर गर्दी आहे रे या ठिकाणी. जबरदस्त. वाव बाहेर पडलो आहोत. तू घेतो घरी जाताना एक आठवण म्हणून. पण इथे काय समजा असं झालंय. खूप साऱ्या वस्तू आहे. मस्त मस्त आहे. खूप समजत नाही काय घेऊन जायचं. तोपर्यंत तू घरी असेल. लेट सांगा काय चांगलं आहे ते. मी व्हिडिओ टाकला आहे. आता वाट बघतोय टॅक्सीवाल्याची. ठिकाणी चांगल्या कॅब आहेत पाहू शकता.